हा आमच्या अनुताईंचा अजय देवगण आहे. तुम्ही बघू शकता कसा बसलाय ऐटीत. मी अनुताईंकडे आली आहे आणि मुद्दाम खिडकी उघडी ठेवली आहे की मला शूट करता येईल आणि तुम्हालाही दाखवता येईल. खरंच ऐटबाज आहे ना एकदम अजय देवगण. नाव पण भारी ठेवले अनुताईंनी. प्रत्येक प्राण्याला पक्षाला नाव दिले त्यांनी एक एक वेगळं. आणि जवळपास रोजचं त्यांचं हे असं खाद्य असतं. अनुताई महिन्यातून किती किलो लागतं ओ राळं? 5 किलो राळं. 5 किलो राळं महिन्यातून. सूर्यफुलाचं बी. अर्धा किलो सूर्यफुलाचं बी. अर्धा किलो शेंगदाणे. अर्धा किलो शेंगदाणे. 1 किलो काय ते पिवळी शेव 1 किलो. हा फरसाण काळूरामला 1 किलो. असा सगळा खुराक महिन्याभराचा भरून ठेवतात त्यांच्या किराणाबरोबर. आणि ही सगळी मंडळी येऊन मनसोक्त फस्त करतात. आता हा बघतोय बघा आतमध्ये कसा. मी अनुताई माझ्या सोसायटीत पाठीमागच्या बिल्डिंगमध्ये राहतात. मी अशी महिन्यातनं एखाद्या वेळेला चक्कर मारते आणि महिन्याभरासाठीचं हे सगळं खाद्य घेऊन जाते. सो तुम्ही हा व्हिडिओ एन्जॉय करा आणि याच्यासोबत उद्या माझा लेख असणार आहे तो एन्जॉय करा. बाय.